महाराष्ट्राच्या राजकारणात दररोज काही ना काहीतरी नवीन घडतंय। एक वर्ष झालं नाही शिवसेनेमध्ये जी उभी फूट पडली, वर्ष संपते न संपते तोच राष्ट्रवादीमध्ये देखील असा काहीसा प्रसंग आला। राष्ट्रवादीतले दादा काही लोकांना घेऊन भाजपच्या वाटेवरती गेले आणि पुन्हा एकदा एक वेगळी खळबळ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसून आली। या सगळ्याच पार्श्वभूमीवरती आज प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले डॉक्टर जितेंद्र आव्हाड, ज्यांना मुलुक मैदान तो विरोधी पक्षनेते जे आहेत असं आणि मुलुक मैदान तो म्हणून ज्यांना संबोधलं जाते, अशा आव्हाड साहेबांशी आज आपण याच सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत। आव्हाड साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे। जेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये हे जे काही दादांबरोबर गेलेले आमदार यांची चर्चा सुरू झालेली आहे, एकूणच बघितलं तर अजूनही लोकांना असं वाटतंय की अजितदादा जे गेलेले आहेत त्याच्या पाठीमागे पवार साहेबांचाच म्हणजे शरद पवार साहेबांचा हात आहे। एकूण सगळ्या लोकांमध्ये हीच मोठी चर्चा आहे की पुन्हा असं काहीतरी जादू घडेल आणि परत काहीतरी असं रिव्हर्स हे होईल। काय अनुभव सांगतो तुमचा? मला नाही वाटत की शरद पवार साहेबांना या बंडाची कल्पना देखील होती, त्यामुळे त्यांचा हात याच्या मागे असणं ही गोष्ट दुराप असते, ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे। मग एवढी जी शांतता आहे, कारण आपण जेव्हा बघतो किंवा शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली किंवा एकूणच असं राजकीय जेव्हा काहीतरी घडामोडी घडतात त्यावेळेस तुझा बाप माझा बाप, तुझं हे त्याचं हे असे फार तुतू मैमय जोर जोरात सुरू असते। परंतु आपण बघतो ह्या फोरमवरती पूर्णपणे शांतता आहे। सुप्रियाताईंनीच फक्त सांगितलेलं फक्त माझा बाप काढायचा नाही, हे एकच वाक्य, याच्या पलीकडे काही नाही आहे। सगळं आलबेल आहे। आलबेल अशा पद्धतीने नाही की काहीच नाही चालले, परंतु फार शांततेच्या बेसिसवरती सगळं सुरू आहे। हे कसं काय शक्य आणि कसं काय साध्य होऊ शकतं? काय करणार ना, आता फुटले आहेत, आपल्याला आपल्या जागा जिंकून आणायच्या आहेत, त्यासाठी पवारसाहेब कामाला लागलेत। 2 सभा घेतल्या तर दोन्ही सभांचा रिस्पॉन्स बघितला तर साधारण महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे त्या गर्दीतनं प्रतिबिंबित होत होतं आणि ते प्रतिबिंबित्व जे काय आहे ते महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाची झलक देणार आहे। जेव्हा पवार साहेबांनी डिक्लेअर केलेलं की आपण राजकीय संन्यास घेणार, त्यावेळेस जे काही वातावरण वायबी चव्हाण म्हणजे यशवंतराव चव्हाण सेंटरच्या बाहेर होतं किंवा तिथे होतं, हे तो माहोल आणि आत्ताचा माहोल याच्यामध्ये एकदम खूप असा 180 डिग्रीचा फरक पडला। अगोदर काही तिथे घडत होतं त्याचं प्रतिबिंब तिथे दिसलं नाही की त्यामध्ये सुद्धा काही आहे की ज्याच्यामुळे या पुढच्या गोष्टी घडण्यासाठी ते वातावरण पोषक ठरलं? मला वाटत नाही। ते राजीनामा एक वेगळी गोष्ट होती, पण तिथे जे घडलं ते स्पॉन्टेनियस होतं, उत्स्फूर्तपणाने घडलं होतं। आणि एखादी गोष्ट उत्स्फूर्तपणाने घडते तर त्याला जबाबदार कोण नसतं, त्याला त्यावेळेची वेळ आणि काळ जबाबदार असतो। वेळ काळ जबाबदार असतो तेव्हा फक्त एवढंच दिसत होतं की दादा म्हणजे अजितदादा सांगत होते की सुप्रिया तू गप्प बस, तू बोलू नकोस। त्यामध्ये काही ध्वनित होत होतं किंवा लोकांना असंही वाटलंही नव्हतं की एक दादा आणि ताई याच्यातलं संभाषण होतं, एक घरगुती संभाषण होतं, अशा प्रकारचा तो होरा होता। परंतु पुढे तेच दादा बाहेर पडून आज असं म्हणायला लागले की आज 82 वर्ष झाली आहेत काकांना, त्यांना थांबा म्हणावं लागतं। असं आहे की मला वाटतं की महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये उतार वयाला एक सन्मान दिला जातो काय, आणि एखादा वय झालेला माणूस शरीराने धडधाकट असेल तर त्याला त्याचे घरचे नातेवाईक सगळे म्हणतात की तुम्ही काम करत राहा, फिट आहात तुम्ही। आणि शरद पवार साहेबांचंही तेच रहस्य आहे, त्यांच्या एवढ्या सगळ्या व्याधीतनं त्यांनी जे पळवलं आहे त्या व्याधी दूर पळून गेल्याचं कारण त्यांची व्यस्तता। आणि असं म्हणतात ना, एम्प्टी माइंड इज अ डेव्हिल्स वर्कशॉप, त्यामुळे ते माइंड त्यांनी कधी ठेवायचं नाही असं ठरवलेलं आहे। आणि तुम्ही अशा पद्धतीने बोलणार असाल ते कोणालाच आवडणार नाही। आपल्या वडिलांना जेव्हा असं म्हटलं जातं तेव्हा ते निश्चितच आवडलेलं नाही आहे सुप्रियाताईंना सुद्धा।
परंतु आपण एकूणच जर आतापर्यंतचा जर प्रवास बघितला तर प्रत्येक वेळेस घराणेशाही या अर्थाने जर बघितलं तर आपल्या मुलांना प्रमोट केलं जाते. तसं प्रमोशन सुप्रियाताईंचं तेवढं झालं नाही असंही लोकांमध्ये प्रवाद आहे. मग नक्की काय घडलं की दादांना बीजेपीची वाट धरावी लागली किंवा त्या गटामध्ये जावं लागलं? काय घडलं हे माहीत नाही, पण साहेबांनी जी विचारधारा महाराष्ट्रात रुजवली वाढवली ती विचारधारा खूप मुळापासून महाराष्ट्रात आहे. शिव फुले शाहू आंबेडकर. आणि तुम्ही जर ती विचारधारा सोडत असाल तर मी तुमच्याबरोबर नाही हा संदेश साहेबांनी दिला. पुरोगामी महाराष्ट्राची विचारसरणी धरून चालणारा हा माणूस 60-65 वर्ष त्या विचारांवरती ठाम आहे. तर ती विचारसरणी बाजूला ठेवून ते काही करू शकतील असं कधीच मला वाटलं नव्हतं. एकूणच आपण जेव्हा बघतो की जे आमदार दादांबरोबर गेलेले आहेत त्यांच्यामध्ये अमोल मिटकरी आहेत, धनंजय मुंडे आहेत, ज्यांनी कायमस्वरूपी RSS आणि भाजप याच्यावरती जहाल वक्तव्य केलेली आहे. मग असं काय झालं की आता ते त्यांच्याबरोबर समेट करून यायला सुद्धा तयार झाले? नाही, मला वाटतं धनंजय मुंडे कधी बोललेला नाही RSS किंवा ह्याच्यावरती. मिटकरी हो बोलला आहे. आता वैचारिक बैठक त्याला काय अर्थ नाही राहिला. सकाळी तुम्ही लेफ्टिस्ट असता तर संध्याकाळी तुम्ही रायटिस्ट असता. आयडिओलॉजीला काय फार महत्त्व आहे असं मला वाटत. पण इतकी वर्ष ज्या आयडिओलॉजीवरती काही पक्ष चालत असतात, पक्ष प्रणाली चालत असते, त्याच्यावरती ध्येय धोरणं ठरवली जात असतात आणि त्या ध्येय धोरणांची किंवा त्याची आवश्यकता आहे म्हणून जनता वोट देत असते, मतदान करत असते. या जनतेच्या सगळ्या विचारांना, त्यांच्या भावनांना कुठेतरी फाटा दिला जातोय असं वाटत नाही का आपल्याला? हे सुप्रीम कोर्टाने पण हे वाक्य तुम्ही बोलात ते म्हणून दाखवलं की तुम्ही एक विचारसरणी घेऊन एक पॉलिसी, त्या पक्षाची पब्लिक पॉलिसी, त्या पक्षाची इकॉनॉमिक पॉलिसी, या सगळ्या पॉलिसीजला बघून लोक मतदान करतात आणि निळीशाही लावतात. ती निळीशाही जेव्हा लागते तेव्हा तुम्हाला त्या मतदारांनी तुमची मतं ऐकून, तुमच्या त्या पॉलिसीज ऐकून केलेलं मतदान असतं. त्यामुळे पॉलिटिकल पार्टी आणि लेजिस्लेचर पार्टी म्हणजे निवडून आलेले आमदार ह्यांच्यामध्ये एक नाळ असते. तुम्ही नाळ तोडून फेकून दिली आणि चालले गेले तर सुप्रीम कोर्टाने पण त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की असं नाही करता येणार. तुम्हाला लोकांचाही विचार करावा लागेल. त्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं आहे. मला काल एका माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला, असं होऊ शकत नाही का की जनतेने ठरवलं की ह्या आमदारांनी ह्या पक्षाचा त्याग केला आहे, ज्याला आम्ही ह्या पक्षासाठीच निवडून दिलेला, तर त्या पक्षाने परत मतदानाची मागणी करावी आणि त्याला किती मतं मिळतात ते बघावं. हे लोक जी साधारण राजकारणापासून लांब असतात त्यांच्या या प्रतिक्रिया आहेत सगळ्यांच्या. हा खरेदी विक्री संघ झाला आहे. इट इज व्हेरी सॅड. खरेदी विक्री संघ झाला आहे ही एक फारच म्हणजे बोलकी प्रतिक्रिया आहे आपली साहेब. हे करत असताना जसं आपण लोकांचा विचार करतो किंवा मतदारांचा विचार करतो, आज अशी परिस्थिती झाली आहे की गावागावातले कार्यकर्ते, वरच्या पातळीवरती जे राजकारण असते ते त्यांच्या त्यांचा गट, त्यांचे आमदार इथपर्यंत मर्यादित असते. सर्वात खरी अडचण ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांची, इथल्या संघटकांची, इथल्या तालुका प्रमुखाची, इथल्या जिल्हाध्यक्षाची होत असते. आज एकमेकांच्या विरोधात भाषणं करणारे उद्या आम्हाला एकत्र येऊन एका पक्षासंदर्भामध्ये खूप छान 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 बोलायचं. कशी काय म्हणजे त्यांची मेंटॅलिटी, त्यांची मानसिकता कशी काय आपण जपणार आहोत? असं आहे की आयडिओलॉजीला काही महत्त्वच राहिलेलं नाही. अशा दिशेने हा देश चालला आहे की कसली आयडिओलॉजी. विदाऊट आयडिओलॉजिकल बेस तुम्ही सर्वाईव्ह नाही होऊ शकत.
रस्त्यावरचं सगळं खाऊन एखादा कुत्राही जगतो, पण शेवटी आपण काय खाणार आहोत, काय खातो, त्याचे काय परिणाम होणार आहेत, पुढच्या पिढीपर्यंत काय परिणाम होणार आहेत, हे सगळ्यांचा विचार केला पाहिजे ना. म्हणजे जे पार्टी आरक्षणाला विरोध करते, जी प्रचंड जातीय द्वेषी आहे, अशाशी कालपर्यंत पुरोगमित्वाच्या गप्पा मारणारे लोक हात मिळवणार असतील, ते सगळं दुर्दैव आहे. हां, काँग्रेस असते आणि काँग्रेसमध्ये गेले असते गोष्ट वेगळी. डायरेक्ट 360 डिग्री चेंज करून आपण आपला चेहरा पुढे आणताय, जनतेलाही पटेल असं वाटत नाही मला. इलेक्शनचं वर्ष आहे पुढचं, एकूणच सगळे इलेक्शनचं म्हणजे 2024 किंवा ह्या 2023च्या मिडपासून आपण म्हणूया की त्याच्या मंथ एंड इयर एंडपासून इलेक्शनचं वर्ष सुरू होईल. आपण जेव्हा जनतेसमोर जाणार सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून त्यांना संबोधणार की आपल्याला ही स्ट्रॅटेजी वापरायची, ती स्ट्रॅटेजी वापरायची, मग जी आयडिओलॉजी किंवा जी विचारधारा किंवा ज्या संदर्भामध्ये आपण आता बोलतो तेव्हा तरी त्यांना कुठे माहिती असणार आहे की आपण हे जे काही करतो हे शाश्वत असेल की नाही पुढे. नाही, मला वाटतं की त्याच्यासाठी कर्नाटकच्या लोकांनी धडा घालून दिला आहे की एवढी मासिक मेजॉरिटी द्या की कोणाला फुटताना पण भीती वाटेल आणि समोरचा पक्ष फोडाफोडीच्या उद्योगाला पण लागणार नाही. MBA आजच्या तारखेला महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 190 ते 210 जागा जिंकेल. उमेदवार कोण आहेत, काय आहेत, काही विचार होणार नाही. एक हाती सत्ता देतील, विषय संपवून टाकतील. हे महाराष्ट्राचं पुढचं चित्र असेल असं वाटतं. हो, तसंच असणार. एकूणच हे सगळं जेव्हा बघतोय आपण तेव्हा आपले रायगडचे तटकरे म्हणा किंवा दिल्ली वळसे पाटलांसारखा माणूस की जो एवढी श्रद्धा, एवढी निष्ठा पवारसाहेबांच्या बरोबर त्यांची होती, पवारसाहेबांशी होती, तो माणूस देखील साथ सोडून एका रात्री एका वर्षाच्या मंत्रिपदासाठी आपण असं वेळ ठेवूया निघून जातो. हेच तर आम्हाला वाईट वाटतंय ना. मग आपलं बेस किंवा आपलं शिकवण किंवा आपलं चुकतंय की काय? एखाद्या मुलाचे त्याला न बोलता त्याचे सगळेच गुन्हे माफ केले की तो पोरगा हाताच्या बाहेर जातो. तसं झालं. या मर्यादा घालायला पाहिजे होत्या. ज्यावेळेस चुकला त्यावेळेस डोळे दाखवायला पाहिजे होते, काय रे, ते काहीच झालं नाही. आणि प्रेमापायी पोरगा वाया गेला. प्रेमापायी बऱ्याच गोष्टी घडल्या. म्हणजे पवारसाहेबांचं तर आत्तापर्यंतचे जे काय आहे ते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं. त्यांनी त्यांची ध्येय धोरणं किंवा त्यांनी जनतेच्या विकासासाठी घेतलेले काही निर्णय हे अजूनही आम्ही सिंधुदुर्गात देखील बघतो की फलोत्पादन हा जो काही त्यांचा फार मोठा महत्त्वाकांक्षी त्यांनी एक निर्णय घेतला जो अनेक शेतकऱ्यांना, अनेक इथल्या लोकांना हात देऊन गेला. आज दरडोई उत्पन्न म्हणा याच्यामुळे खूप वाढीस लागलेला. हे सगळं करत असताना पुन्हा एकदा ह्या लोकांना विश्वास देण्यासाठी की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, विकास हा शब्द जो आज कुठेतरी निघून गेल्यासारखा दिसतोय, तेव्हा तुम्ही संघटितदृष्ट्या कसे सामोरे जाल? आत्ता काय असेल तुमचा अजेंडा किंवा अजेंडा म्हणण्यापेक्षा काय आता असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे नोकऱ्या. बेरोजगारीला पोरं कंटाळले येतो, प्रचंड बेरोजगारी. त्यासाठी महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट आणणं, इंडस्ट्रीज आणणं हे खूप गरजेचं झालं आहे. आणि त्याचबरोबर स्थिरता, सामाजिक शांतता या गोष्टीही महत्त्वाच्या झाल्या. आणि हे सगळं करत असताना एक स्ट्रॉंग नेतृत्व गरजेचं आहे महाराष्ट्रात. आणि मला वाटतं लोक अशाकडे बघूनच मतदान करतील. आपल्याला कोरोना काळापासून आपण बघितलं की शेतकऱ्यांना आपण निधी द्यायला लागतो, तरुणांना फुकट धान्य कामगारांना किंवा लोकांना द्यायला लागतो. त्यामुळे थोडेसे शेतकरी आळशी झाले किंवा गावातली लोक कामं करत नव्हते असा काहीसा एक आता विचार सगळ्यांच्याच तोंडी यायला लागलेला आहे. खरंच वाटतं तुम्हाला असं? मला वेजेसची गॅरंटी
हे माणसाच्या जीवनाला अर्थ देणारी आहे. ती त्यांनी आयतोबा होऊन म्हणून आपलं फक्त वेजेस बरोबर वर्क आहे. तुम्ही वर्क टाळणारच असाल तर जमणार नाही, बरोबर नाही. त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांना शेतमजूर हा आता परवडेनासं झालं आहे. त्याच्या इतक्या हाय होप्स झाल्या आहेत की शेतीचं उत्पादन हे म्हणावं तितकं असं आर्थिक बळकटीकरणाकडे गेलेलं नाही. पण दैनंदिन रोजगाराला लागणारा मजूर हा इतका महाग होत चालला आहे, त्याच्यामुळे सगळ्या अडचणी निर्माण होतात. आणि हे जी गॅरंटी आहे ती गॅरंटी ही त्याला घरी घरी बसून पैसे देणारी यंत्रणा आहे. मला नाही वाटत फार लोक घरी बसून काही न करता खातपीत असतील असं मला अजिबात वाटत नाही. महाराष्ट्राचा जो पारंपरिक इथला कर्मचारी म्हणजे काम करणारा वर्ग आहे तो असा ऐतोबा नाही आहे. पवार साहेबांचा एक आत्तापर्यंतचा जो रील आहे तुमच्या स्वतःच्या बाबतीतलं आहे. तुमच्या प्रचाराच्या वेळेस भर पावसात ते उभे राहिले तुमच्याबरोबर. आपण आत्ताही बघतोय एवढं सगळं हे झेलून पुन्हा एकदा 25 वर्षाच्या तरुणाला लाजवेल अशा पद्धतीने ते धडाक्यात त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या अंगात कुठली बॅटरी आहे माहीत नाही, त्याची एनर्जीच समजत नाही, कायम ताजीतवानीच असते. आणि त्याच्यामुळे निसर्गाने नियतीने काय त्यांना आशीर्वाद दिला माहीत नाही, पण तो माणूस दमत नाही, थकत नाही, त्याला कुठल्याही कामाचा कंटाळा येत नाही. हे अशक्यपर गोष्ट आहे. जाता जाता एकच विचारायचं वाटते असेल की आपण सगळे हे जे काही पक्षप्रवेश आहे, इथे जाणं आहे, तिथे जाणं आहे, हवाहवी आहे, स्वतःहून जाणं आहे, याच्या पाठीमागे कुठेतरी ईडी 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 हा शब्द आपल्याला सातत्याने दिसून येतो. मग हे असं करून किंवा अशा पद्धतीने राजकारण खेळून भाजप महाराष्ट्राच्या या विचारधारेला किंवा एका वेगळ्या राजकीय संस्कृतीला उदय घालतो असं वाटतं. आता आजच्या घडीला महाराष्ट्रामधली सर्वात पार्टी विच इज हेटेड द मोस्ट इज BJP बिकॉज ऑफ दिस कॅरेक्टर. लोकांची घरच तोडून टाकणं हे लोकांना आवडत नसतं. दिस मूव ऑफ इज की हे तोडून टाका, ते तोडून टाका, त्यांना आपल्यात घ्या, येत नसतील तर इन्क्वायरी लावा, असं घाबरून तुम्ही खूप दिवस कोणाला ठेवू शकत नाही. कालांतराने तो त्याच्या मूळ बंडखोर स्वभावाकडे येतोच. त्यामुळे हा फेज मी टेम्पररी समजतो. ते 2024ला जेव्हा निवडणुका होतील तेव्हा लोकांची पूर्ण मानसिकता बदललेली असेल आणि BJP विल बी ट्रीटेड ॲज अ विलन, की कायम कोणाचं घर फोडण्याचं काम यांनी केलं. आणि खरोखरच महाराष्ट्राला ज्याची गरज होती, उद्योग धंदे, मोठे मोठे उद्योग, ते तुम्ही गपचूप गुजरातला पळवले. महाराष्ट्रामध्ये एक धंदा नाही आला. ते धंदे फक्त मुंबईच्या जवळ असलेल्यांनाच महत्त्व देणं आणि बढावा देणं, त्याच्यापेक्षा एक कोकणातला हा भाग किंवा उत्तर महाराष्ट्रामधला वेगळा भाग, या सगळ्यांकडे लक्ष देण्याची गरज होती. मराठवाड्यातला काही भाग असो किंवा विदर्भातला काही भाग असो, एक म्हणजे सर्वसमावेशक असं विकासाचं मॉडेल तयार करणं गरजेचं आहे. ते काय होताना दिसलंच नाही आणि दिसतही नाही. शेतकरी हा महाराष्ट्राच्या एकूणच सगळ्याचा केंद्र आहे आणि त्या शेतकऱ्याच्याच प्रश्नांकडे, कारण शेतकरी फार भोगतोय गेली 3-4 वर्ष, फारच कठीण परिस्थितीतून जातो.
त्याच्याकडे या सगळ्या ह्याच्याकडे म्हणजे हे सगळे नेते हे आपल्या राजकीय विचारसरणीमध्येच गुंतलेले आहेत. त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही असंही काही सुद्धा नाही. आता आपलं सगळं कमरेखालचं सोडूनच दिल्यावरती काय प्रश्न येतो कुठे विचारधारेचा. खरं विचारधारेशी कॉम्प्रोमाइज करणं हे कोणालाही मान्य नसतं. आपल्या मनाने एकदा स्वीकारलेलं असतं की नाही, मी एवढा द्वेष, एवढा दुराग्रह मी समोरच्या व्यक्तीबद्दल ठेवणार नाही. ती बांधून फेकूनच दिलं तर काय करणार कसं. इट इज मिनिंगलेस. सिंधुदुर्गात आज आलं होतं फार एक नवीनच म्हणजे पहिल्यांदाच जे आपलं NCBमध्ये हे जे काही झालं रिपोर्टमध्ये मधून बदल झाले त्यानंतर पहिल्यांदा झालं. काय वाटलं एकूणच सिंधुदुर्गच्या राष्ट्रवादीबद्दल आणि इथल्या कार्यक्रम? पोरं चांगली कामाला लागली आहेत आणि एकंदरीतच पसरली आहेत गावागावामध्ये. महाविकास आघाडीचं मॉडेल हे सिंधुदुर्गामध्ये विजयी मॉडेल असेल. आपण आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप छान प्रकारे आमच्या प्रश्नांच्या उत्तरांना दिली. तमाम जनता देखील काही प्रश्नांच्या उत्तरांच्या शोधात होती आणि ते काहीसे उत्तरं तुमच्या उत्तरांमधून मिळालेली आहेत. खूप खूप धन्यवाद. संपूर्ण कोकण लाईव्हच्या थँक्यू.